तुला पडली तुझ्या तोंडावर. काय झाला? माका ठेका मारतो. तू सांग आधी माका मारायचा. तुला पडली तुझ्या कानावर. काय झाला? मी काय म्हटलं? आधी माका हाक मारायची, मग मालकांका हाक मारायची, मग मालकांका. तुका माहिती हा? शंकराच्या जवळ जाताना पहिल्यांदा काय करतात माहिती हा? घंटा. अरे घंटा सगळ्यात वाजवतात रे. मग पण शंकराच्या जवळ तू खायच्या जवळ जात रे. मी द्यायच्या. खायच्या द्यायच्या. चंडिका. अरे शंकराच्या जवळात जाताना पहिल्यांदा नंदी नंदी म्हणजे बैल रे. बैलाक वंदन करूच्या लागता. माका सांगतात हो बैलाक वंदन. हे हडे कसं काय झालं रे? आता तुका सांगलोय मी. तर तुझ्या काय डोक्यात घुसला? आता पटकन काय डोक्यावर सुरू गेला. काय समजला ना तेव्हा माका वाटलेला. आता लक्षात राहा काय असा काहीतरी सांग. सांग सांग काय तर. बायको प्रसन्न करूचा असा तर काय करूचा लागता माहिती हा? ऐकन माहिती हा. त्याका फिराक नेवचा लागता. पिक्चर दाखवूचा लागत. आणि मग सगळ्यात करूचा लागता. मग कोण आहे? बायको प्रसन्न करूचा असत तर पहिला मिळवण्या म्हणजे तिचं बायकोचो भाव रे. भावा प्रसन्न करूचा लागता. समजला? भावा प्रसन्न करतो. काय बोललो तत्वज्ञानाची गावभर किरापतच वाटता. घ्यावा. तू बाथरूम गेलो ना? हो. हयत उभं राहायचा. मालक कारखान्यात जाऊ खाली येतील त्या उभ्यावरी भाजून उभ्यानेच भाजून माका तुझ्या वडला कामावर उभ्या कसे भाजत मॅळ झालो. ऐकला काय भाग्य काय झालं? सध्या भाग्य आजकाल खावण्याची पॉलिसी टाकू ह्या काय नाही वापरत. भाग्य अरे बायकाल लागतं काय सांग मला पटकन काय भान करते. तुझं काय माहिती ती आमच्या नाक्यावरच्या ना राधाबाई चाळीच्या शेजारच्या चाळीतला का सुजाता. हा त्या माझ्या प्रेमात पडला. अरे काय झाला काय तुका? आकाड्या काढतात पडल्या प्रेमात पडला म्हणजे का माझ्यावर मरता. अरे 15 दिवसापूर्वी कसा म्हणता माहिती अरे ऐक नाही तू किती हिरो दिसतो. बोलशी लावलंस ना काय हिरो दिसतो. शिरा पडली त्याच्या काय बोलायचं नाही त्या पहिला सांगतो. मला राग येतात. काय म्हणता माहिती बोलशी लावलंस ना काय हिरो दिसतो. काय केलं बोलशी रागात टाकून दिले बांधा. डायरेक्ट बाजार टाकून दिलं. तू भारी माग मग आणि मी गिरिप्तेच लावलो. होय होय. आता गिरिप्ते बोलल्यावर काय म्हणता माहिती तू आता शाहरुख खान दिसत रे. शाहरुख खान कुछ कुछ होता है. म्हणजे तू का त्याने मिठी मारून अरे मेला काय करू नये फक्त डोळं मारली ना पडली. फक्त डोळं मारल्या आणि असा काय फिरग्यासारखा मुरडत गेला. काय सांगतो बघितच रवलं आणि पटकन गाणं म्हटलं. तू गाणं म्हटलं होय तर कसला माहिती आहे रे. ऐकव तरी. सांग सके ग सांग मला कसला खेळ तुला सुचला. काय सांग सके ग साधू झालो गेला माझ्या लक्षातच ना कसं म्हटलं माहिती गो सुजाता तुझा ढुंगाने हलता किती तुझ्यावर माझी प्रीती. सुजाता तुझा ढुंगाने हलता तुझ्यावर माझी प्रीती. सिनेमाला जाऊया काहीतरी बरोबर पाठी फिरला आणि काय केलं माहिती काय केलं. तेरा तुकू गाणं म्हटल्या. काय सांगतो त्याला तुकू गाणं म्हटल्या. तुकू म्हटल्या खायचा रे खायचा आणि सांगतोय तुका खायचा
ह्याचा सांग रे सदू मनात तुझ्या काय सांग रे सदू मनात तुझ्या काय यंदा तरी तू माझ्या वांग लगीन करतेस काय अरे काजी गेले आंबे गेले लाकडात रुची आंबे गेले काजी गेले लाकडात रुची मेल्या अंदू काय काशीत गंमत रवलो ना सांग रे सदू सांग रे माझ्या वाटत लगीन करतेस तुका काय दिसत ना मी बाबी आहे बाबी तू वाटला का तुला सुजाता काय मेलो चक्काता एकटन हावी जवानीची उर्मी किती नवी कोणाला लाईन मारी काय तुझ्यावर कोणी ए तू नवीन येतो काय झाला तुला माहित ना अरे मला माझा लगीन झाला काय हो लगीन झाला आणि लगीन झाला तेव्हाच माझा वाटोळ झाला तुला काय माहित नाही काय मला बडबडता सांगतात लगीन झाला अरे काय नको आता बडबडत मेल्या लगीन माझा एकटं कसा होता तुला काय माहिती अरे काय तुका सांगतल लगीन करून कोणता वाटोळा होता मी काय मेल्या अलिबागतून इलं हो अलिबागतून इलं मीच गावलो अरे गावलंय म्हणजे का अरे दिल्या तुका सांगत लगीन करून कोणता वाटोळा होत नाही रे ऐकलं कसा होता माहिती लगीन करून वाटोळा ना गरगरीत वाटोळा होता ऐकलं म्हणजे माहिती हो काय झाला अरे आता बायको बघले का नुसते माझ्या पोटात गोळे होत गोळे ऐकलं गोळे होत शिरा पडली ती गोळे कशा आहे अरे गोळे कशा हो. आता तू वरवंटो घेऊन उभी असता दादा काय होत वरवंटो अरे वरवंटो कशा आहे वरवंटो कशा सासूच्या डोक्यात घालू म्हणजे सासू केले तर भांडणार होता अरे भांडण का सासू आणि तू सर्प आणि मुंगा शिरा रे पडू अरे मस्ती बायको केलं घ्या का मर्रा बरं केलं ती केलं लगीन जाऊच्या अगोदर ना सगळ्या तिचा बघू गया होता मेल लगीन जाऊच्या आधी बघू घेतो लगीन जाऊच्या लगीन जाऊच्या अगोदर बघू घेत कपली पोरगी गिरी टाकून काय अरे तुका काय सांगा दादा मी कधी घरात जातोय त्याची वाट बघित असता होय का? दरवाजातच असं वर म्हणतो घेऊन आता हो आणि मी दिसलं पाऊल ठेवलंय का काय म्हणता वर म्हणतो तुमच्या आवशीच्या डोक्यात घालतले नाही तर तू काय घालतो आपण माझ्या घालतो की काय? तुझ्या नाही रे स्वतःच्या आपल्या डोक्यात घालतलं असा म्हणता मग का पायाच्या नखापासून केसापर्यंत माझ्या देव संचार का देव म्हणजे तसा ना मी भियातोय कापुरी वाचता हो मग त्याला काय सांगतो का तुला खोली घेऊन जा खोलीत किती फटकी तू खायच्या छान काय होता काय झाला उतुरी म्हणजे किती आहे त्याचा समजूत घालून घेऊन जातो या म्हातारडीच्या नादात लागा नको तिचा स्वभाव कसलो हो माझ्या बापाची पण तसाच करायची होय काय आता काय काय सांगून माझी बाय ती आता म्हणन ना त्याला शांत करतो अशी हा माझी कार्य ऐकलं येतात सगळा गाडी येतात तुझं ऐकलं काय काळजी करू नको एकदा तुझा का गरगरीत फुगला एक वर झाला काय जाता ओरवंट्याचं नाव बाळ होतं रे बाळ ऐकलं काय सांगतो रे तुला 50 दे वाग्या ए वाग्या हा काय रे 50 दे 50 हो कसले रे आता शापत खुळावलं तिच्या दाढी केला ना आता मी अरे माझी गाडी म्हणजे तू माझा गिरायक बोलवतो की का तू अरे पण भातरू कोणचे इलं मालकांची अरे गिराक न मेल्या दाखवते आता बघ हा तू कसं दिसतोस तो बघ बघ मेला बघ बघ होय रे मग पण मी काय म्हणतो का गाडी होती काय
हो ते 4 दिवस केलं मेल्या गाडी काय सांगतो करूच नाही मी नाही करू मी काय म्हणतो दाढी केलं आता गिरायक बनवलं अरे नाही रे बाबा हा ठीक आहे दाढी केलं पैसे नाही हं? काय झाला आता पैसे खरी होत माझ्याकडे पैसे नाही मग आता उद्या तिथं मग मालकांकडून घेऊन दे अरे कपर मी देत रे तू दे चला हरकत नाही उद्या दे हो मी काय म्हणतो आता बायकोच्या नादात तर माझी काने ऐकून तुका वाईट वाटलं म्हणून माझी दाढी केली होय तर मी आता काय सांगतो तू सुजाता आता काय सांगत होतस ना लगीन करूच्या आधी तू पण काय तर अगोदर सगळ्या नीट बघून घे होय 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 खरं आता ऐकलं नाही तर माझ्या मी माझ्या बायको बघून गेलं तिच्या रूपात भाळलं फिरा झालं आणि आता माझ्या तोंडात पेश येतात देवा तर मी काय म्हणतो काय म्हणता मी त्याला सांगतो गो साडी ने तर माका कसा म्हणता नाही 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 मी नाही अरे तसं नाही रे नाही म्हणजे मी नाही हो मी साडी नेसतलच ना काय मी जीन्सच घालतलो अरे पडू मी टॉपच घालतलो मी लक्षच घालतलो ह्या सगळ्या ऐकात माझी आहे एकदम लाल लाल घुमताव्यासारखी होता अरे बरोबर काय कर्म तू आणि त्याला काय वाटतं काय झाला बरोबर का मग? ही दोघांची शांता देवा तुझा कठीणच हा पण मी तुला शपथ घेऊन सांगते माझा सुजाता ना तसा नाही माझ्या घरातल्यांची ना सगळ्यांची काळजी घ्या त्याला माका खात्री अरे तुझा लगीन झाला तर तुझी सगळ्यांची काळजी घेता घरातल्यांची तर काळजा काढून घेता तर लगीन झाल्यावरच सांगतात अरे बाबा प्रेमात ना सगळ्या घाया होता रे समजला ना म्हणजे तुझा पक्को विचार आता सुजाता वाटलाच लगीन करतो मला केवता ना रे पण मला खय कनेक्शनची तार घुसवतो काय टाळ मा शाळेला मी आधीच मोठले अरे बाबा फ्यूज काढूनच तार घुसव अरे बाबा तो विचार राखायचा पण ते माका उशीर होता मला कळत अरे येतील आता यावड्या येतील फटकी माझ्या हा पटपट मला कारखान्यात जायला होय होय उशीर मग ब्या तेव्हा आधी हो झालाय. चल आवर पटपट आधी उशीर झालाय होय होय चल पटपट आवर अगोदर उशीर झालाय मी काय म्हणतो गाडी एक बॅग ठेवून येतो लवकर या होय होय लवकर येतो सदू आज सकाळी सकाळी तिकडे आता आठवला बघा मालकानं हो मी कालच तुमची बाजून गेलं मला माझ्या लक्षात कसा रावला नाही तर म्हणजे काल माझी भाजवण केलास आणि आज सकाळी परत आलायस नाही आपलं वर इल्लंय हो वरूनकडे त्याची दाढी करूची होती ना तुम्हाला मी आता वाढवतोय रिटायर झालंय ना त्यामुळे आता माझी एवढ्यात करू नको ऐकला म्हणून मी इल्लोय मग मी काय करते परवा येते ऐकला ठीक आहे परवा येते हो मालका माझ्या पोडा पडला पोडा हो कसला पोडा पडला आता तुला आणि कुठल्या वर्तमानपत्रातला पोडा पत्रातला ना पत्रातला माका काय धोंडे समजत पत्राचं नाव काढू नको अजिबात हा कसला पडा पडला माहिती आहे कसलं तुम्ही एवढे मोठे श्रीमंत माणूस आणि माझ्यासारख्या साध्या नाव्याकडसून तुम्ही येते केस दाढी भाजरून घ्या माका नवाल वाटतं हो काय तर दुसऱ्या श्रीमंत डायरेक्ट हायबा सल्ला जात येशी मध्ये आणि भाजून घेत काय पडलं कसं वाटतं माहिती आहे हो एखादा गुलाबाचा मोगऱ्याचा काय ताप्याचा झाडच बाहेर पडला नुसतं महिलांना घमघमाट हो त्याचं काय आहे मला ना सुगंधाचा वासना अजिबात आवडत नाही दुकानदार आवडत ना नाही डोकं भणभणतो हा पण काही म्हणा असतो तू कमी वेळात ना मस्त भाजणी करतो काय सांगता आणि माझ्या वडिलांचं नावही तुझंच होय हो मी लहान असताना यायचो ना बरं मी काय म्हणतोय बाबा आता उशीर होता खालच्या वाट्यात जावता संध्याकाळी हो. त्याच्यावर ना 2-3 दिवसात भाजूची सवय आहे सर्व्हिसला हे माहिती आहे पारकर बांधकाम सर्व्हिस समजला सगळे सर्व्हिसला होतो आणि मग वेळ जावलं तर 15 मिनिटात जाऊन येईन बाळूकडे काय पडले का बघ ठीक आहे हो ठीक आहे अरे बंद कर ना तुझ्या ना तो माझा पिता काढतो अरे बाबा, दिसत नाही का माका माहिती आहे तुम्हाला त्या तो कोण थांबलो ना मेले चिबडी
त्याच्या ऐकू श्रीधर म्हणता आहेत का? कोण कोण आपण? तुझ्या आणि माझ्या बहिणीला नाव ठेवणं इतकं सोपं नाही. असा हा अंगरका आहे ज्याला स्वतःचे कप्पे नाही. कोण? कर्णिक? या सुधाकर कर्णिक. अरे सुध्या. अरे स्विद्या पट्ट्या. अरे कसं आहेस मित्रा? मी किती वर्षांनी भेटतोय आणि ती कविता करण्याची सवय अजून गेलेली दिसत नाही वाटतं. तर सर्व गोष्टी इथेच बोलणार आहेस की आती बोलवणार आहे? हो सॉरी ए बस बस बस. बाबी हो बाबी. होय असं अरे माझा मित्र बऱ्याच वर्षांनी आलाय. जरा एक कप चहा घेऊन ये. होय होय हाणते. बाकी काय म्हणतो सुध्या? कसं चाललंय तुझं? आणि 10वीच्या परीक्षेनंतर बाहेरगावी जो निघून गेलास तो किती वर्षांनी भेटतोयस? मित्रा, जबाबदारी अंगावर पडली ना की काही सुचत नाही. तिथे काकांकडेच राहायचो. लोकांची गोडगुंडी ऐकून घ्यायचो. कशी कशी 10वी पूर्ण केली. गावी गेलो. शेवटी आपली ती आपली माणसं. त्या दरम्यान तुझी मोलाची साथ मिळाली. हो, मी पण तुला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण तुझा ना संपर्क ना काही पत्ता. बरं ते जाऊ दे. बाकी कसं चाललंय तुझं? इकडे काही कामानिमित्त आलं होतंस की? नाही, कवी संमेलनासाठी आलेलो. अरे हो, अभिनंदन. शेवटी कवी झालास तर. हो, जोगीदाराची साथ आणि आई वडिलांच्या आशीर्वादामुळे मी हे यश संपादन करू शकतो. बायको माझी खूप सपोर्टिव्ह आहे आणि तिच्यामुळेच मी माझी आवड जोपासू शकलो. बाकी तुझं कसं चाललंय? तुझा मुलगा आहे समजलं मला. आणि वहिनी? हो चाय घ्या आधी. चहा घे. चहा घे. बरं मला सांग, वहिनी कुठे आहे? हो शिळा पडली. बिस्किट आणून विचारलं. बिस्किट आणतं. नको नको, निघतो मी. तिथं निघतो मी. मला जरा बाहेर काम आहे. तिथे मला उशीर नको मला. ठीक आहे. आणि खूप वर्षांनी आला तो बरं वाटतं मला जरा. आणि असं देत जा. आणि काही जर वाटलंच ना मला कॉन्टॅक्ट करत जा. हे माझं कॉन्टॅक्ट कार्ड आहे. हो नक्की. आणि असं येत जा. हो का? काही जरी वाटलं तुला ना तर मला या नंबरवर कॉन्टॅक्ट करेल. ते नंबर आहे. आणि पुन्हा एकदा तुला कवी संमेलनाच्या शुभेच्छा. धन्यवाद. बाय. आज आपल्या लग्नाला 25 वर्ष झाली. लग्नानंतर वर्षभरातच आपल्या केशवचा जन्म झाला. आज कारखान्यात जावंसं वाटत नाही. सारखं फोटोजवळ तुझ्या फोटोजवळ उभं राहून तुला सारखं पाहत राहावं वाटतं. डोकं रिकामी राहिलं की नको ते विचार डोक्यात येतात. कारखान्याच्या कामात सारा विसरून जातो. आज 25 वर्ष. आज 25 वर्ष त्या आघातांची आघात सहन करत आलोय. वाटतं हे जीवन संपवावं. पण आज त्यांना जसं म्हणतच आलोय आणि जिवंत राहिलो फक्त केशवसाठी. आपला केशव 24 वर्षांचा झालाय. मला अभिमान आहे त्याचा. यंदा तो MA करतोय. तू खुश आहेस ना? तू पुष्पन तुझं पत्र येईल आहे. ठीक आहे. सही करता. बाकी काय बरं ना? हो बरोबर. म्हणजे कसं आहे? आणि एक पत्र येईल बाबू लोकांचं माळी यांचं महत्वाचं आहे. हो ठीक आहे. चला येऊ मग. हो थँक्यू. चला.
कुसुम, आपल्या लग्नाच्या 25व्या वाढदिवसानिमित्त अभिनंदन. केवळ तुमचीच कुसुम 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 सारं कसं सामसूम करून केलीस, सारं कसं सामसूम करून केलीस कुसुम. हटाव साले का साला, मला हक्की देतोस? अरे तुझ्याकडे ती नक्की आलंच कुठून? आज रात्री नाही तुझा गेम केला ना तर नावाचा प्रवीण नाही आरामवर झाला. काका, तुम्ही आज कारखान्यात गेला नाही? अरे गेलो नाही ते दिसते ना तुला. कारखान्यात ते संप बिंप आहे की काय ते जाऊ दे, पण तू रात्रभर कुठे होतास? अड्ड्यावर. मी तुम्हाला किती वेळा सांगितलंय, मी माझ्या मर्जीचा राजा आहे, स्वतंत्र आहे. मला हा प्रश्न तुम्ही पुन्हा विचारायचा नाही. अरे तू माझा पुतण्या असतास तरी दादाच्या मृत्यूनंतर मी तुझा माझा मुलगा म्हणून सांभाळ केलाय. तुम्ही माझा मुलाप्रमाणे काय सांभाळ केला न समज तेवढा मूर्ख नाहीये मी. प्रवीण, या क्षणी मला तुझ्याशी एक शब्दही बोलायची इच्छा नाहीये. अरे वा काका, मला बसू नका. रे एकेकाची चंपी करून टाकेन. मी आज माझी जमीन यांच्याकडे मागणार आहे, कारखान्याच्या भागीदारीचे पैसे मागणार आहे आणि मग मी माझं स्वतःच स्वतंत्र सहर घेणार आहे. आणि मग प्रसन्नाशी लग्न. पण ती माझ्याशी लग्न करेल का? हल्ली ती मला भेटत नाही. अरे साधं बोलत सुद्धा नाही. अरे छोडो, गोळी मारूस. ही बाटली हातात असली ना की बाईची आठवण होत नाही. अरे बाटली जिंदाबाद, ती बायको मुर्दाबाद. बाईमुळे माणूस भिकारी बनतो, तर या बाटलीमुळे श्रीमंत बनतो. म्हणूनच बाई, बाटली आणि 52 पत्ते. बाई, बाटली ही 52 पत्ते, त्यातच सर्व काम पत्ते. एक शरीराला सुखवते, दुसरी मनाला सुखवते, तर तिसरी या मेंदूला एकदम प्रसन्न करून टाकते. म्हणूनच बाई, बाटली ही 52 पत्ते. बाई, बाटली ही 52 पत्ते, त्यातच सर्व काम पत्ते. प्रत्येक गोष्टीत एक असतो नायक आणि एक असतो खलनायक. या गोष्टीतला मी आहे खलनायक. तर आत्ताच गाडीतून जाताना दिसला. हा बेवडा साला प्रवीण कुठे गेलाय? दिवसभर तर त्या दारूच्या अड्ड्यावरच असतो. प्रवीण, अरे प्रवीण, कोण आहे? अरे राजा पाटील दोस्ता, ये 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 माझा दोस्ता. काय रे? अरे बस ये तू बस रे. अरे तुला बसायची गरज आहे. अरे किती दारू पितो? अरे स्वतःवर थोडा कंट्रोल ठेव. रोजच झालंय त्यात काय. आणि आता तूच मला सांग कंट्रोल ठेव म्हणून. साल्या मित्रा,
दारू प्यायला शिकवलंस तू, जुगार खेळायला शिकवलास तू, आणि आता तूच सांग मला की कंट्रोल ठेव म्हणून. अरे आयुष्यात एक तरी व्यसन हवं. बरोबर. हे थोर समाजसेवक जाडे बाबू म्हणून गेले. म्हणून तर बोललो मी तुला ना. आजपर्यंत आपण दोघं त्या जाड्या बाबूंनाच फॉलो करतोय. काय रे, आज सकाळी सकाळी इकडे कसं काय लपडं बिपडं केलंच नाही ना? म्हणजे मी काय नेहमी लपडीच करत असतो? अरे विचारलं रे. अरे आपला धंदा तर तुला माहित आहे. वसुलीसाठी इथे आलो होतो तर म्हटलं जाता जाता आपल्या मित्राला भेटून जावं. आणि मित्राला भेटायला काय काळ वेळ पाहायचा असतो काय? अरे तुझ्यासाठी या घराचे दरवाजे 24 तास उघडे. अरे तू तर एकच माझा जीवाभावाचा मित्र आहेस. प्रवीणचं कोणतंही काम असू द्या, राजा पाटील त्याच्या पाठीशी उभा राहणार याची 100% आपल्याला गॅरंटी आहे. मग काय, तेरी मेरी यारी भूकात गेली दुनिया सारखी. अरे हे साले गाववाले ना आपल्या दोस्तीवर जळतात रे, बाकी काय नाही. अरे दुनिया गेली तेल लाव, आपल्याला काय करायचंय? आणि आपण लोकांचा विचार करायचा नाही बस. काय रे, काल रात्री असं अचानक अड्ड्यावरून निघून गेलास, सगळं ओके आहे ना? एकदम डिग्री. आणि अचानक एक इमर्जन्सी आली तर जावं लागलं, बाकी काय नाही. रात्री मग जुगारात मारलेस की नाही बाजी? कसला काय, सगळे पैसे हरलोय, एक पैसा नाही खिशात सध्या. थोडं थोडं समजलं मला. काय रे, त्या पवारांच्या बंड्याने तुला अरे त्या बंड्याची ऐसी की तैसी. आज रात्री फक्त फडव्याला नाही त्याला आरपार केलं ना तर बघ तू. कवी कंट्रोल रे. त्या बंड्याचं नाव नाही काढायचं माझ्या समोर. बस बस. अरे तो साला बंड्या आहे ना, त्याला काय एवढं चिडचिड करतो? अरे घे रे. अरे ऑलरेडी चालले मला. मी सांगतो ना. अरे अरे घे. अरे मी तुझा गुरु आहे. अरे तो बंड्या आहे ना, तो जाम खतरनाक माणूस आहे. अरे त्याचा स्वतःचा हातभट्टीचा धंदा आहे. त्याला नेहमी त्याच्या हाताशी 15-20 पोरं असतात. जाम खतरनाक माणूस आहे तो. पण तो घाबरतो ना, तो फक्त मला, या राजा पाटीलला नाही, म्हणजे माझ्या मित्राला फसवलं. अरे माझ्या तळपायाच्या मस्तकात गेली. असा उठलो आणि त्याला जा विचारायला जातच होतो. तर म्हटलं आधी मित्राला विचारून काय झालं रात्री ते विचारू. बस म्हणून आलो. तुला ऐकायचंय काय त्याला? मग ठीक आहे, पेटवणी तू तोडा. काल रात्री जसा तू वाट्यावर निघून गेलास ना, नंतर तिथे आमचा डाव रंगला. एका बाजूला डावावर डाव तर दुसऱ्या बाजूला दारूच्या बाटल्यांवर बाटल्या. आणि मी तर पूर्णपणे टाईट होतो. याच संधीचा फायदा घेतला भडव्या बंड्यानं. अरे मला सांग, प्रत्येक गावात 3 एक यायचेच कुठून त्याच्याकडे? मी त्याला जा विचारला तर एवढा मोठा सुरा काढला साल्यानं. त्यावेळी माझ्याकडे घोडा नव्हता म्हणून वाचला भडवीचा, नाहीतर तिथेच त्याला गाळ केला असता. हवं मी आला आता. अरे तुझा भाऊ असताना तू त्या बंड्याचं नाव तू काढू शकतो माझ्या समोर. त्या बंड्याचा बंदोबस्त मी करणार. हा बघ, आता जातो आणि साल्याला प्रवीण, अरे महत्वाचं सांगायचं राहून गेलं. काय रे? 15 दिवसापूर्वी तुला एका जमिनीबद्दल बोललो होतो. हा, त्याचं काय? त्या जमिनीचा जमीन मालक ही जमीन विकायला तयार झालाय. आणि मला वाटतं ती जमीन तू खरेदी करावी. अरे घेईन रे, जमीन काय मी आता खरेदी करेन, पण पैसे नको. अरे काय यार मित्रा, चेष्टा करतोस. चला, एवढी मोठी प्रॉपर्टी तुझी, एवढा कारखाना आहे आणि 5-6 लाख रुपये जमीन खरेदी करायला. हे बघ काका, मला पैसे देत नाही, बाकी हे सारं माझ्या नावावर आहे. काका म्हणतात इथे पैसे तुला दिले, ते प्रॉपर्टीचे पेपर तुला दिले की वाट लावशील त्या पैशांची. अरे त्या सगळ्या पॉलिसी, सगळी प्रॉपर्टी तू गहाण ठेवशील. कमाल आहे.
म्हणजे स्वतःच्या पुतण्याला गंडवण्याचा चांगलाच डाव दिसतोय तुझ्या काकाचा. अरे सावध हो, राज रोजपणे तुझ्यावर अत्याचार होतोय वेड्या. शेवटी पुतण्याचा वैरी हा काकाच असतो. आता सावध नाही झालास तर हा तुझा काका तुला भिकेला लावेल. हे बघ, तसे ते मला कारखान्यात बोलवतात, कारखान्याचा मॅनेजर म्हणून, पण आपल्याला अजिबात इंटरेस्ट नाही. हा, तुला म्हणून सांगतोय आम्ही, माझ्या नावावर काय काय आहे ना हे काकाने मला एका स्टॅम्प पेपरवर लिहून दिलंय. स्टॅम्प पेपर? होय, तो स्टॅम्प पेपर असतो कोणाकडे? आहे, माझ्याकडेच आहे. आता आपण तर जीवलग मित्र आहे, मला तर दाखवू शकतो. अरे तुला दाखवायला काय प्रॉब्लेम आहे? अरे तेरे लिए तो जान भी हाजिर है. थांब, इथेच थांब, आलो मी स्टॅम्प पेपर करून. जान हाजीर है. अरे साल्या, जान तुझी मीच घेणार. माझी आयटम प्रसन्नाला तू पटवलंस काय? आणि ती साली प्रसन्ना मला सदा नजरेसमोर घेत नाही आणि या बेवड्याला पटली. त्या प्रसन्ना आणि त्या प्रवीणचा या राजा वाटीला काय इंग आहे ना ते दाखवून देणार. अरे एक दिवस असा आणीन की याची प्रसन्ना माझ्या कुशीत असेल आणि आसाला बेवडा फक्त बघत असेल ते मी फेकलेल्या भाकरीचे तुकडे सगळं. सगळा पैसा तुटणार आहे या साल्यांचा. आणि एकदा का हा प्रवीण माझ्या हाताशी आला ना की मग हा उद्योगपती श्रीधर बंद कुठे जाणार? माझी पोरं खंडणी मागायला आली तुझ्याकडे तेव्हा धक्के मारून बाहेर काढलास, पोलिसांच्या धमकी दिलास, मला नकार दिलास. प्रसन्नाचा, प्रवीणचा, या श्रीधर पंतांचा सगळ्यांचा बदला घेणारा राजा पाटील, सगळ्यांचा बदला घेणार. सगळ्यांचा बदला घेणार. अरे हा राजा पाटील काय? हा बघ, हाच तो स्टॅम्प पेपर आणि खाली चक्क काकांची सही आहे बघ, नीट वाचून घे. जिल्हा मध्यवर्ती बँकेत 40 लाखाचे डिपॉझिट, विरम ग्रुप विकास सेवा सोसायटी मध्ये 25 लाखाच्या ठेवी, बाजारपेठेच्या नजीक 100 एकर जमीन, अरे मिलिंद कुंट्यांकडे 10 लाखाची पॉलिसी. अरे करोडपती आपण, करोडपती. अरे पण हे सगळं कागदावर आहे, याचा तुला काय फायदा? अरे काका मला म्हणाले, तुला जेव्हा गरज वाटेल ना तेव्हा या सगळ्या पॉलिसी तुला मी देऊन टाकेन. मग बरोबर, मग आपण एक काम करू शकतो. काय? हे बघ, ही जी मिलिंद कुंट्यांकडे 10 लाखाची पॉलिसी आहे ना ती तू काकाकडनं मागून घे. ही LIC पॉलिसी आपण जर गहाण ठेवली बँकेत तर आपल्याला नक्की ते 7 ते 8 लाख रुपये कर्ज मिळेल. मग काय, 5 लाखाचं जमीन खरेदी करायची आणि उरलेल्या पैशात एक आलिशान कारखाना टाकायचा, महिन्याला लाखो कमवू. काय कशी वाटली आयडिया? अरे आयडिया तर एकदम जबरदस्त आहे, पण मला एक शंका आहे. अरे काका मला ही पॉलिसी देतील? काका काय, काकाचा बाप पण देईल. अरे हे बघ ना, अरे स्पष्ट शब्दात सगळं लिहिलंय आणि खाली त्याची सही सुद्धा आहे. आणि तुझ्या काकाने जास्तच काय बोलला तर माझ्याकडे प्लॅन बी सुद्धा आहे. प्लॅन बी? प्लॅन बी. हा तुझा काका जर जास्त हुशाऱ्या मारायला लागला ना तर त्याला सरळ धमकी द्यायची, काका LIC देता की नाही, नाही दिली तर चाललो कोर्टात, टाकतो केस. अरे मग काय, झट मारत ती LIC द्यावीच लागेल. प्रवीण, अरे ती सोन्यासारखी जमीन आपल्या हातातून गेली नाही पाहिजे. ऑलरेडी 2-3 गिरायक टपली आहे ना ती जमीन घ्यायला. अरे आहे तशी मोक्याच्या जागी.
अरे साधा हातभट्टीचा धंदा जरी टाकलास ना 5-10 हजार रुपये दिवसाला ते गेलेच नाही. विचार कर. म्हणून सांगतो आजच्या आज तुझ्या काकाला भेट आणि LIC पॉलिसी घे. उद्या सकाळीच आपण बाजारात जाऊ, बँकेत जाऊन ती LIC घाण ठेवूया आणि जमीन पहिले आपल्या ताब्यात घेऊया. काय आता मी जातो आणि त्या साल्या बंडेला जाब विचारतो तुझे पैसे घेतले काय. अरे तो स्टॅम्प पेपर तर मला दे. स्टॅम्प पेपर कुठे घेऊन चाललाय? अरे माझ्याकडे राहिला तर काय प्रॉब्लेम. अरे काकाकडून ही 10 लाखाची पॉलिसी घ्यायची. हा बरं ठीक आहे ठेव. हो. पॉलिसी त्या जागेवरती गाडीवाडीचा धंदा चालू करायचा. दिवसाला हजारो लाखो कमवायचे. मग काय चंगळ चंगळ. आजच काकांकडून ही 10 लाखाची पॉलिसी घेतो. शेवटी काकाच ते. या पुतण्याला फसवायला काय कमी करतील आणि सगळं आपल्या त्या मुलाच्या म्हणजे त्या केशवच्या नावावर करतील. नाही हे मी नाही होऊ देणार. आजच ही 10 लाखाची पॉलिसी मागून भेटतो. पप्पा, अहो पप्पा गेले कुठे? इकडे पण नाही पप्पा. गेले कुठे? अरे हो कारखान्यात गेले असणार. आल्यावर चषक दाखवतो त्यांना. आई आईची कुठे आहे? हा बघ चषक मला मिळालाय. कुठल्या खेळातील हुशारीबद्दल नाही तर उत्तम शिबिरार्थी म्हणून मला मिळालाय. तुझा प्रत्यक्ष इथे असते तर तुला खूप आनंद झाला असता आणि मलाही. आणि तू माझ्या पाठीवर प्रेमाचा हात फिरवला असता. पण म्हणतात ना तू आम्ही तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई विना भिकारी. तुम्ही कारखान्यात गेला नाही? आणि जात होतो पण वाटेत येताना तुझी कार पाहिली आणि कारखान्यात जाण्याचा बेत रद्द केला. तसं मॅनेजरला कळवलंय मी. पाहिजे पप्पा हा बघा चषक मला मिळालाय. उत्तम शिबिरार्थी म्हणून. अरे वा. पिकनिकला जाऊन चषक म्हणजे सशाच्या शिकारीला गेलेला वाघाची शिकार करून आला की काय? बरं कशाबद्दल मिळाला हा तुला चषक? हो आम्ही पिकनिकला गेलो खरे पण तिथे आम्हाला उमराणी सर भेटले. इंग्रजी आणि मानसशास्त्र या विषयामध्ये त्यांना PhD मिळाली आहे. असे प्राध्यापक आम्हाला मिळाले म्हणजे आमचे भाग्यच. मग काय पिकनिकचं शिबिरात करून टाकलं. इंग्रजी आणि मानसशास्त्र या विषयाचे 3 दिवस लेक्चर दिले आणि 14 दिवशी परीक्षा. आणि त्या परीक्षेत तू प्रथम आलास. कशावरून? अरे ह्या चषकावरून. अरे माझा मुलगा आहेच हुशार. पप्पा ती ऍक्च्युली माझी आई असते. केशव केशव तू आधी आंघोळ करून घे बघू. बाबीने पाणी टाकून ठेवलं असेलच. पप्पा केशव अरे बोल बघतो का? नाही काही नाही. केशव तू असं 4-4 दिवस बाहेर राहून होतोस रे. तू असं 4-4 दिवस बाहेर राहिलास की माझं मूड कसं पैसे नव्हतं. हे सारं घर खायला येतं. जेवणाचा घास मुखात कसा अडखळतो. रागावू नका. कधी कधी तुमच्यासारखी स्थिती होती माझी. घर कसं खायला उठतं, मन कसं बेचैन होतं आणि घात. पप्पा पप्पा एकदा तरी माझ्या आईला दाखव. एकदा तरी माझ्या आईला दाखव. केशव पप्पा तुम्ही कधी आईची माया कमी पडू दिली नाही.
वेळेत आई आणि वडील तुम्हीच झाला. पण म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगात आई विना भिकारी, आई विना भिकारी. अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. घाल मेल लेकराच्या पायी उभा जन्म उधळला. आधाराचा बळ वाकल आभाळ, याच्या आईना पाचोळा जिनरानो माळ, जिनरानो माळ. घडी भर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. चिंता तुझी मुक्कामाला त्याचा काळ जात, वाचकेच्या डोळ्यात कधी काचा विशीर. तुझ्या पायी राबाली हाय त्याची खुशीर, हाय त्याची खुशीर. घडी भर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. कधी काचा विशीर तुझ्या पायी राबाली हाय त्याची खुशीर, हाय त्याची खुशीर. घडी भर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. पप्पा वाईट वाटले का तुम्हाला? पप्पा तुम्हीच सांगा ना, तुमची आई तुमच्यापासून दूर असते तर? केशव, केशव, अरे त्या आठवणी आता तुला विसरायला हव्या. ती तुझ्या नशिबातच नव्हती. यावेळेस तुला समाधान मानायला हवं. बेटा बेटा, एक वेळ आईना मुलगा जगू शकतो, पण पत्नीला पती जगणं महामुश्किल आहे तुला, महामुश्किल आहे. माया एक वेळ दाबून ठेवणं सोपं असतं, माया एक वेळ दाबून ठेवणं सोपं असतं, पण शरीर सुखाची धगधगती वासना दडपून ठेवणं महाकठीण असतं. खरं महाकठीण असतं. त्या वासना दडपून ठेवतं
काळजा घोळातीला वणवा विस्तार विजत नाही. त्यात काळीच कणा आणि जळत असतं. पण काही कर्तव्यासाठी त्या यातना सहन कराव्याच लागतात. पुरा सहन कराव्याच लागतात. दुसऱ्याला मधुरला देण्यासाठी उसळणं स्वतःला तोडून घ्यायलाच हवे. तोडल्याचे दुःख न म्हणतात देवाच्या चरणावर गेल्याचे सुख मानायलाच नको. पप्पा, तुमच्या मनाला दुखावलं, पण मला आज राहावलंच नाही. पप्पा, आमच्या पिकनिकच्या ठिकाणी एक झोपडी होती. त्यात एक आई आपल्या बाळाला आंघोळ घालत होती. त्याला दूध पाजत होती. त्याच्या डोईवरून हळूवार हात फिरवत होती आणि बाळ कुदू खूप हसत होता. पप्पा, मला सांगा, त्यात माझा काय दोष? या माझ्या आईने का नाही मला आंघोळ घातली? का नाही दूध पाजलं? सांगा बाप्पा, का नाही माझ्या डोक्यातून हात फिरवला? सांगा बाप्पा, सांगा. केशव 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 कुसुम कुसुम मला ऐकलं तुझ्या बाळाचे शब्द. बघा कुठल्या शब्दात मला उत्तर देऊ आता. आणि तू तरी केव्हा ना त्याला उत्तर द्यायला की फक्त दरवर्षी हे असंच पत्र काढतो. आपल्या लग्नाच्या वाढदिवसाच्या फक्त शुभेच्छा देत राहणार. बघा शब्दात मी वासना किती दडपून ठेवली मी. बघा माझ्या कोणाला सांगू कोणाला. मी शेवटपर्यंत तुझी वाट पाहणार आहे. कुसुम, मी तुझी शेवटपर्यंत वाट पाहणार आहे. माझी शेवटची इच्छा आहे, मला माझ्या शेवटच्या क्षणकारी मला तुझ्याच मांडीवर विसावा हवाय. कुसुम, मला तुझ्याच मांडीवर विसावा हवाय. कुसुम, मला तुझी माझी वाट पाहत असेल. काली नाही, मध्यान्हकाली नाही, निदान सांगकाली तरी निशीच्या पोटात सामावून जाण्यासाठी. निशीच्या पोटात सामावून जाण्यासाठी. सारा सांगतो. आपण प्रसन्न देशपांडेला ओळखता? सॉरी, नाही ओळखत. मी ओळख करून देतो. मी प्रसन्न देशपांडेचा धाकटा भाऊ इंद्रजित. या बसा. पण तुमचा आणि प्रसन्नाचा इथला संबंध तो अगदी जवळचा. म्हणजे सांगतो. माझी बहीण या घरी सून बनून येणार आहे. मला अगदी स्पष्टपणे काय ते सांगा. सांगतो. माझी बहीण प्रसन्ना आणि तुमचा पुतण्या प्रवीण या दोघांचं प्रेम आहे. म्हणजे आता त्यांचं लग्न करायचं म्हणताय? हो, अगदी अर्थात. तसं मी तुम्हाला चांगलं ओळखतो. आपण एक चांगल्या स्वभावाचे गृहस्थ आहात. हो, पण प्रवीणच्या प्रेमात पडण्यापूर्वी प्रसन्नाने त्याची पारख केली आहे का? याबद्दल तिलाच विचारा, कारण संसार तिला त्याच्याशी करायचा आहे. हो, बरोबर आहे. पण भाऊ या नात्यानं तुमचं काही कर्तव्य आहे की नाही? कशाबद्दल म्हणताय? प्रवीण माझा पुतण्या असला तरी मी त्याला माझा मुलगाच मानतोय. त्याला सुस्वभावी बायको मिळावी आणि त्या दोघांचा संसार सुखाचा व्हावा अशी माझी इच्छा आहे. पण अलीकडे त्याचं वर्तन आपण पाहिलं असेल. हो, पाहावं तेव्हा नाक्यावर असतो, कुठं जावं तर अड्ड्यावर पण भेटतो. आणि हल्ली तर नको त्या मित्रांच्या संगतीनं दारूसारखं व्यसन लागलंय त्याला. आणि अशा व्यसनी माणसाशी तुम्ही तुमच्या बहिणीचं लग्न लावून देणार? मला समजतेच आहे, पण मी काय करणार? त्यांच्या प्रेमापुढे मी काही करू शकत नाही. तशी माझी बहीण शिकलेली आहे, सुज्ञ आहे. शेवटी दोघांचे जीवन फुलायलाच हवंय. तुम्ही केव्हा काय केला? साहेब, प्रेमानं विषयी अमृत बनतो. आणि त्या गोष्टीचा खात्री करून घ्यायची असेल तर प्रत्यक्ष तिलाच हा प्रश्न विचारा. ती सोबतच आली आहे माझ्या, बाहेरच उभी केली आहे. हो, असं काय करता इंग्रजी? तिला बाहेर का उभी केली आहे? घेऊन या बघू तिला आधी. हो साहेब. आई, अगं आत ये. मी माझी बहीण प्रसन्ना. अरे वाजवा. तुमच्या भावाने
विस्तवाशी खेळतात असं नाही वाटत तुला? साहेब हो, मी प्रेम केले त्यांच्यावर आणि माझ्या मनात पती म्हणून दुसरं कोणीच नाही. मनोमन वरले मी त्यांना. तसा प्रवीण खूप चांगला आहे, पण दारू एक असं व्यसन आहे की सारे चांगले गुण धुळीस मिळवतात. तू त्याला अशा दारूच्या व्यसनापासून सोडवू शकशील? मी प्रयत्न करेन. आणि त्यात अपयशी ठरली तर आयुष्यभर अशीच राहील. नाही, हा फार चुकीचा निर्णय आहे तुझा. पुरुष एकटा राहू शकतो, पण स्त्रीला ते शक्य नाही. पुरी साहेब, पण आता कुठल्याही परिस्थितीत या दोघांचं लग्न करावंच लागेल ना? अर्थातच. नाही, जोपर्यंत हे सुधारत नाहीत, या दारूच्या व्यसनातून मुक्त होत नाहीत, तोपर्यंत मी यांच्याशी लग्न करणार नाही. हा निर्णय तुझा चुकीचा आहे पुरी. प्रेम जास्त दिवस एकाच ठिकाणी राहिलं की त्याचं डबकं होतं. खाण्याड्या पाण्याचं अमृतासारखं प्रेम विष बनतं, हंसाचा कावळा बनतो. साहेब, आमचा इथे येण्याचा वेगळा कुठलाच अर्थ मनात आणू नका. मी माझ्या बाबाला मुद्दाम इथे घेऊन आली, कारण तुम्हाला सारं काही कळावं, तुम्ही अंधारात राहू नये म्हणून. तू खूप चांगलं केलंस पुरी. साहेब, आता काय तो निर्णय घेणं तुमच्या हाती. आम्हा दोघांना आई वडील नाही. वास्तविक यावेळी प्रवीण समोरच हे सारं व्हायला हवं होतं, पण आता तरी प्रवीण चांगलं बोलण्याच्या परिस्थितीत नाहीये. कोण बोलतो? मी बोलण्याच्या स्थितीत नाही. मी बोलणार. प्रवीण, आपण उद्या बोलू. आज तुला विश्रांतीची गरज आहे. सोडा. कसली विश्रांती? ही दोघं बहीण भावंड इथं का आली आहेत? का? हे सुचतं का तुम्हाला? मला विचारतो. काय गे तू? तू इथं का आलीस? साहेबांना आपल्या प्रेमाची कल्पना द्यायची. कल्पना? प्रेमाची कल्पना द्यायला आली ही. वा, लग्नानंतर तुझं नाव कल्पना ठेवू. अरे त्यांचं म्हणणं नीट ऐकून तरी घे. मला कोणाचं काही ऐकायचं नाहीये. मला उलट प्रश्न विचारायचा नाही. मी या घराचा अर्धा मालक आहे. 50-50 समजलं? मी सुद्धा प्रश्न नको विचारू का? अच्छा, म्हणजे तू आज मला प्रश्न विचारणार? गेला महिनाभर माझ्याशी बोललीच नाही, एकदा पण भेटलीच नाही. 4 ते 5 वेळा तुझ्या मी घरी आलो तर सरळ तोंडावर दरवाजा बंद करून घेतला. तुम्ही कुठल्या अवस्थेत आला होता? दारूच्या नशेत लटपटत. कुठल्या मुलीला आवडेल? आवडत नाही ना? मी तुला आवडत नाही ना? सोडून दे मला आणि कर दुसऱ्या मुलाशी लग्न. अरे तू हिच्याशी प्रेम केल्यास याची कल्पना आहे ना तुला? प्रेम असं सहजासहजी तोडता येत नाही. तुला हे दारूचं व्यसन लवकरात लवकर सोडावं लागेल आणि लवकरच तिच्याशी तुला लग्न करावं लागेल. कित्येक वर्षांनी या घराला लक्ष्मीचे पाय लागतील. या घराला घरपणी. या घराला लक्ष्मीच हवी ना? मग काका तुम्ही करा लग्न. प्रवीण, तो या तुमच्या घराला घरपण येईल. अरे दारू पिण्यासारखं घडलंय काय तुझ्या आयुष्यात? कोणी तुला प्रेमभंगा केलाय की नाही? यातलं काहीच नाही. फक्त दारूचं व्यसन याला कारणीभूत आहे. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. तुला वाटतं आपण श्रीमंत आहोत आणि श्रीमंताला हा दारूचा शौक शोभा देतो, पण शेवटी नरकात पोचवतो. इंग्रजी तुम्ही निघा, मी बोलायला शिवाय या. येतो. अरे तू जरा झोप जरा. भूक लागली असल्यास काहीतरी खाऊन घे. बाबीने काहीतरी केलं असेल खायला. वाह, मस्तपैकी 5 स्टार हॉटेल मधून खाऊन आलोय. चिकन बिर्याणी. काका, आता मला माझं स्वतंत्र जीवन जगायचंय आणि यासाठी मी एक जमीन विकत घ्यायची ठरवलीये. 5 लाख रुपयांना. यासाठी
माझ्या नावावरची 10 लाखाची पॉलिसी आहे ना ती मला द्या. मला त्याच्यावरती कर्ज काढायचंय. हे बघ प्रवीण, त्या पॉलिसीवर तुला कर्ज काढायची काही गरज नाही. तुला जमिनीसाठी पैसे हवेत ना, मी देईन तुला पैसे. पण सारा व्यवहार मी करेन. म्हणजे मला कोणता संकट नाही. आहे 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 पण दारूच्या नशेत असे जर व्यवहार करायला गेलास ना तर फसशील. अरे तुझे मित्र तुला फसवतील. अरे तुझा जो मित्र राजा पाटील ना फार पोचलेला आहे. अरे त्याच्या काळात अडकू नकोस. काका, माझ्या मित्रांबद्दल तुम्ही काहीच बोलायचं नाही. ते मला योग्य वेळी योग्य तो सल्ला देतात. तुझी जमीन बघितलीस ना, त्याबद्दल मला सारा समजलंय. बरोबर ना? अरे ती जमीन ना त्या भाल्या सुताराची आहे. हो, अगदी बरोबर. आणि त्या भाल्या सुताराने ती जमीन आपल्या बहिणीच्या लग्नासाठी त्या राजा पाटीलकडे गहाण ठेवली. हो, आपल्याला काय करायचंय? आपल्याला जमीन मिळाल्याशी का? अरे तो राजा पाटील हा फार पोचलेला आहे. अरे तू दिलेले पैसेही हडप करणार आणि ती जमिनी हडप करणार. मग तो भाल्या सुतार आणि तू, अरे तुम्ही दोघेही गणलेले करणार. तुम्हाला काका मी मूर्ख वाटलो का? हा, मूर्ख वाटतो? मी सारा व्यवहार वकिलामार्फत करणार आहे. वकील? अरे हे वकील कोण? अरे हे वकील आहे त्यांचेच. आणि ज्यांच्याकडे भांडवल ना त्यांच्यासाठी त्या वकिलांची वळवळ असते. ही अगदी पूर्ण वयात आहे, मला सारा कळतं. हो, पण अशा दारूच्या नशेत ना दुसऱ्यांचं खाऊतं. तुला कुठे दुकान जमीन हवी आहे ना ते मला सांग. मी ते तुला तुझ्या नावावर करून देईन. माझे चांगले मित्र आहेत, चांगली ओळख आहे. सांग, मी त्यांना आजच फोन करतो. सांग. आपण मागच्या आठवड्यात काका, मला दुसऱ्याच्या हाताला खायची सवय नाहीये. मी काय हो, मी तुम्हाला कुत्रा वाटलो काय? तुम्ही टाकलेले भाकरीचे तुकडे चघळत राहिला. अरे प्रवीण, अरे काय बोलतोस हे? असा विचार माझ्या मनात कधी आलाच नाही. अरे 6 महिन्यांपूर्वी माझ्याकडे तू 50,000 रुपये मागितलेस आणि मी झटकन तुला ते दिले. पण तू एका दिवसात सारे संपून बसला. त्याबद्दल एका शब्दाने तरी मी तुला विचारलं असं? मग काका, आता मला सांगा, माझ्या नावावर काय काय आहे हे तुम्ही मला सांगितलं. मग माझ्यानंतर या साऱ्या इस्टेटीचा वारस कोण? बोला, गप्पा का? अहो तुम्ही काय बोलणार? मला सारं माहिती हो. माझ्यानंतर या इस्टेटीचा वारस असेल तो तुमचा मुलगा, तो केशव, या बिराईचा मुलगा. का राग आला? सोडला तुम्हाला? मग दाखवा त्याची आई. मला तर तुमच्यावर संशय आहे. काका, तुम्ही या मुलीला फसविला असणार आणि तुमच्यापासून या मुलीला दिवस गेले असणार आणि तिच्यापासून त्या केशवचा जन्म झाला असणार आणि मग तुम्ही या बाईला वाऱ्यावर सोडून दिले असणार आणि मग त्या केशवचा तुमचा मुलगा म्हणून तुम्ही सभा केला असणार. बरोबर ना? प्रवीण, वाटल्यास हे सारं घर, ही सारे इस्टेट, सारा कारखाना मी तुझ्या नावावर करतो. पण असं म्हणू नकोस हे पुरा. असं म्हणू नकोस पुरा. असं म्हणू नकोस. दादा कोण? केशव, काकांचा लाडका मुलगा. हे बघ, तुला मुळीच चिंता करू नकोस. अरे तू तर काका साहेबांचा लाडका मुलगा आहेस. शिवाय या साऱ्या इस्टेटीचा मालक मी तर त्यांचा पुतण्या. त्यांनी फेकलेले भाकरीचे तुकडे चघळणारा कुत्रा आहे मी, कुत्रा. अरे मला शिकवताय दादा
काका हो माझं तर तुमच्यावर संशय. हो तुम्हीच या बाईला तुमच्यापासून या बाईला दिवस केले असणार आणि या बाईपासून त्या केशवचा जन्म झाला आणि मग तुम्ही या बाईला आणि त्या केशवला तुमचा मुलगा म्हणून तुम्ही सांभाळ केला असणार. बरोबर ना? नाही, माझे पप्पा एवढ्या उलट्या नजरेने नसावे. मग का नाही दाखवत माझी आई? का नाही माझ्या आईला ती जिवंत आहे की माझी आई आहे. थांब, पप्पाला बोलवतो. थांब पप्पा, पप्पा लवकर या, आई आली. आई आई आई
छोटे मला हो छोटे मला कशा का शांत बसले असते भाभी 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 मला सांग तू आता इथे 10 वर्ष आहे होय तर 10व्या संपन्नाचा 11व्या लागला. मग मला सांग तुला माझ्याबद्दल म्हणजे माझ्या जन्माबद्दल आणि माझ्या आईबद्दल काही माहिती? ता बघा आता विचारू मग वरती स्वर्गात जावता लागतं ना. माझ्या बापाशी विचारू. तुझे वडील सुद्धा काही बोलले नाही विषयी. काय बोलतले मी त्या 15 वर्षातो आणि 16 वर्ष लागला आणि माझं बापूस पटकन जात टाकलो म्हणतात ना 16 वर्ष धोक्याचा खरा बाबा. तुझ्या आईने आता आईचा म्हणशाल तर माका 16 वर्ष पूर्ण व्हायच्या आधी बिचारी देवा घरी गेली. हा तुम्ही म्हणत असत ना तर या काम करू. वरच्या वाडीतलो खालच्या आळीतलो तात्यान हनुमाना तो जवळजवळ कालपासून श्वास बंद पडतो. तुम्ही म्हणत असाल ना 80 वर्षाचा ताट म्हातारो वाच ऐकला बहुतेक दत्ताकुल होता. तुम्ही म्हणत असाल ना तर माझ्या औशी बापाशी चिठ्ठी होतं आणि त्याच्याकडे पाठवून देतं आणि तुमच्या औशी बापाशीच्या प्रकरणाचा काय विचार. अरे बाबा चेष्टा करू नको रे. जास्त करू नको नाही तर का जुन्या गोष्टी घ्या का उकळीत राहतास तुम्ही. माका सांगा मी आज हय 10 वर्ष हय 10 वर्ष हे मोठे मालक ना अगदी देव मानतो देव मानतो. तुम्ही जर अशी आईची आठवण काढीत राहला तर त्यांनी काय करूचा. तुमका काय वाटतं त्यांना आठवण येत ना. हो त्यांना सुद्धा आठवण येता पण ते आतल्यात जळत राहतात तुमका दाखवणच नाही. जर तुमका तुमच्या आईची त्यांना आठवण येत नसली असती तर त्यांनी कधीच लगीन करून मोकळे झाले असते. पण तसा नाही. बिन म्हणजे लग्नाचे रवले ऐन तारुण्यात. अरे बाबी समजतं रे मला पण का कुणास ठाऊक आज माझ्या हृदयाने आईसाठी हस्त धरला. आई हा शब्द मनातून कायमचा काढून टाकावा. केवळ पप्पांसाठी नाही रे जमत. पप्पांच्या डोळ्यातून अश्रू दिसतात. माझ्या पुण्यवान पप्पांच्या चारित्र्यावर चिखल फेकला जातो. हे बाबी माझ्या पप्पांना सारे म्हणतात की वाचनेपोटी एका मुलीला फसवणारा कामान. नाही रे ऐकवाचे शब्द. अरे आमच्या कॉलेजच्या गेटवर पप्पांबद्दल नको ते लिहून ठेवतात. हे बघा ह्या काम ना त्या माय राजा पाटलाचा मला सगळा माहिती आहे. त्याच्या पोरांना खंडणी दिली नाही ना म्हणून त्यानं काय केलंय गणपतीची वर्गणी मागा केली. तर वर्गणी किती 100 200 ना 2 लाख आणि 5 लाख. मोठ्या माणसाने डायरेक्ट हाकलून लावले. तेव्हापासून मायाला जास्तच खावाळलो आणि काय केलं ना माहिती आहे. आपले मधले मालक ना पवा त्यांना हाताशी धरलं ना मायाने. माझी आई मला भेटेल ना तर मी या साऱ्या जणांना सांगणार आहे ही पहा माझी आई आणि हे पहा माझे देवमाणूस पप्पा ज्यांनी माझ्या आईसाठी सारं जीवन वनव्यात फेकलं आणि माझ्या आईच्या प्रेमाखातीर हसत राहिले. दळदळती वासना मनात तटबंदिस्त करून. काय काळजी करू नको. चांगल्या माणसाची पाठी देव उभं असतं. देव मी सांगतो सकूसाठी देव धावलो. तुझा मॅक राजा केलाय. कोंडान भरलेला शरीर सुंदर केलंय. अशी देवाची कृपा असा बघा. तुमच्या आम्हाला देव आमका कधी पावलो नाही आणि पावाचं सुद्धा नाही. कशावरून रे? हो माझी बायको गोरी गोरी पान फुलासारखी छान वाहन करणारा कोण. देखणी बायको केलं पण माझी फुकणी करून टाकल्या. जाऊन दे. मी काय म्हणतो तुमचा बाहेर कॉलेजात प्रेमाचं लफडं विपणं नाही ना. नाही रे बाबी जोवर मला माझी आई भेटत नाही तोवर या हृदयात कुठल्याच मुलीचं प्रेम साठणार नाही. एक काम करूया ऐकला मोठ्या माणसांना लगीन करून सांगा. म्हणजे कसा
रेडी पण तुमका आई भेटतली. अरे अरे जिने आपल्या उदरात 9 महिने मासाचा गोळा जपलेला असतो तीच त्याला आईचं प्रेम देऊ शकते. तर दुसरी छोटे मला अरे प्रसन्न ताई छोटे मालक मी जेवणाचा बघतो. ये काय म्हणते? मगाशी येऊन गेलो आम्ही मोठ्या मालकांना भेटून गेलो. प्रवीण दादा बद्दल ना? हो आम्हाला समजले सगळं. प्रेम आणि खोकला दडवून ठेवू शकतो पण तुम्ही मला अहो जाऊ का म्हणता? डायरेक्ट केशव म्हणा. मग तुम्ही पण मला प्रसन्नताई म्हणून अहो जाऊ का करताय? डायरेक्ट वाही कळलं. डायरेक्ट वहिनीच म्हणतो. अरे वा मनापासून आवडलं वाटतंय. आणि तुम्हाला? डायरेक्ट म्हणा भाऊजी. नाही नाही असं कसं? अहो ती लहान असो किंवा मोठा त्याला अहो जाऊच करतात. मुलाला आई अहो जाऊ म्हणते. केशव पुन्हा हात मार वहिनी. केशव केशवा केशवा माधवा तुझ्या नावात रे गोडवा. मगाशी सासऱ्याला मस्का लावून गेली आणि आता दिराला मस्का लावायला आली. अरे मस्का लावायची काय गरज दादा? तो तिचा अधिकार आहे. अधिकार तू तिला दिला असेल, काकांनी तिला दिला असेल, पण याला अजून माझा होकार नाहीये. का? मला हिचं चारित्र्य तपासून पाहिजे. कर्म माझं. अरे पण तुम्ही 6 महिन्यापासून प्रेम करताय ना? अरे प्रेम केलं हे खरंय पण हिने हिचं चारित्र्य चेक करायला कुठे दिलं? मी हिला कधीपासून विचारत होतो माझ्या आधी तुझं कुठल्या मुलावर प्रेम होतं का? समजा होत तर किती होतं? किती डिग्री होतं? पाव, अर्धा, पाऊण की संपूर्ण? किलोभर होतं. काय बोलणार आता? किलोभर होतं म्हणून सांगतो पण कोणावर होतं हे विचारलं तर काही सांगत नाही. अरे कुणावर असणार? तुझ्यावर. पण नक्की किलोभर की 100-200 ग्राम इकडे तिकडे? हट्टा करताय ना माझ्या प्रेमाची? पट्टा लागू नये म्हणून खट्टा करावी. प्रेम का करायचं होतं माझ्यावर? प्रेम आणि मी अगं ते प्रेम नव्हतं काय, तो प्रेमाचा खेळ होता. दादा अरे केशव आपण श्रीमंत माणसं आहोत रे आणि श्रीमंत कधी मुलीवर खरं प्रेम करत नाही. या जीवाची चैन करायला कोणतरी हवीच ना. आज प्रसन्ना, उद्या नाही ना तर परवा अर्चना. अरे पैसा फेकला की पोरींना काय तोटा? माझं प्रेम असं पैशाच्या मापानं मोजल याची तिळमात्र कल्पना नव्हती मला. अहो मी तुमच्यावर प्रेम केलं, तुमच्या पैशांवर नाही. पण माझं प्रेम असं पैशाने मोजणार असं तर मी आत्ताच्या आत्ता इथून निघून जाईल पुन्हा इथे न येण्यासाठी. वहिनी भाऊजी हा शब्द मागे घे. या घरातली वहिनी कधीच पैशात मोजली जाणार नाही. त्यामुळे मी तुमची वहिनी कधीच होऊ शकणार नाही. मला माहिती आमचं प्रेम गावभर झालंय त्यामुळे माझ्याशी कोणीच लग्नाला तयार होणार नाही. पण मी यांचं प्रेम आयुष्यभर हृदयात साठवून ठेव. त्यामुळे मी तुम्हाला कधीच विसरू शकणार नाही. चाललीस कुठे? नवऱ्याची परमिशन घेतल्याशिवाय कोणतीच बायको दाराच्या बाहेर जाऊ शकत नाही. दादा प्रसन्ना, अगं तू मला हवी. या हृदयात तुझ्याशिवाय कोणत्याच मुलीला स्थान नाही. आता जरा फक्त मस्करी केली. दादा मस्करी करायला काही मर्यादा असते. तलवारीच्या घावांपेक्षा शब्दाची घाव मनावर जास्त खोलवर जातात आणि ती जखम कधीच बुजली जात नाही. सॉरी बाबा सॉरी, उगाच थक मारली. बरं प्रसन्न मॅडम आता जरा प्रसन्न व्हा. आज संध्याकाळी तुझ्या घरी येतो मग आपण सविस्तर काय ते बोलतो. आता जरा फेरी मारून येतो म्हणजे ही जी काय चढली आहे ना मला ती उतरेल. ठीक आहे चल केशव बाय. चल चल येतो मी.
खावंच लागत नाही. पण यांना दारूचं व्यसन का लागावं? हाच प्रश्न मला आणि पप्पांना सुद्धा पडलाय. याच प्रश्नाचा उलगडा करण्यासाठी मी येथे आले होते, पण कुणाकडेच याचं उत्तर नाही. आज 6 महिने होतील आमच्या प्रेमाला, पण या 6 महिन्यात कधी माझ्यावर अतिप्रसंग करायचा प्रयत्न सुद्धा त्यांनी केला नाही. उलट एक दिवस मला म्हणाले, प्रसन्न, अगं लग्नानंतर हे सगळं तुझं माझंच तर आहे, मग ते आत्ता का घ्यावं, का ते पावित्र्य नष्ट करावं? किती उदात्त विचार आहेत यांचे. आणि आज आपलं काय तू मनावर घेऊ नको. तू दारूच्या आहारी गेलाय, त्यातून त्याला बाहेर काढायला हवं आणि ते काम तू करू शकशील. पण मला शक्यवर सांगा, यांचं माझ्या आधी कुणावर प्रेम होतं का? म्हणजे तिने यांना फसवलं म्हणून हे असे. पण हा दारू प्यायला लागला तुमचं प्रेम झाल्यावरच ना, मग काय प्रेम भागाचा प्रश्न उद्भवत नाही. यातलं काही नाही. ही सगळी ना श्रीमंतांची खेळ आहे. श्रीमंत माणसं कधी ही सगळी श्रीमंत माणसाची खेळ आहे. श्रीमंत माणूस श्रीमंतांना हे असंच हवं असतं. आणि तो राजा पाटील, तो आहे ना यांच्या सोबतीला, तो सुद्धा माझ्या असाच मागे लागले. असा हिसका दाखवला ना त्याला, लोचट कुत्र्यासारखा मागे मागे यायचा. आता तू काही घाबरू नकोस. आता या लवकरच या घरची सून प्लस वहिनी बनून ये. 2 in 1. नाही 3 in 1. तुम्हाला इंग्रजी कळतं? माका सगळा कळतं. उभे किती आहे? खाली बसा. तुमका कळता? काय माहिती माका इंग्लिश कळतं म्हणजे काय आहे त्याचा? माझी बायकोच मस्त. सकाळी उठली का हातात झाडू घेतात, 1 2 आणि पुढे हॅट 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 काहीतरी म्हणता माझ्या डोक्यावर. तसं मी शिकलेलो 7वी. पण बघ ते, पण मी काय म्हणतो, तुम्ही लवकर काय ते ह्या घरात यावा आणि माझ्या हातातलं डाऊन तुम्ही सांभाळा. तुझ्या तोंडात साखर पडतो. बरं का होणाऱ्या वहिनी, प्रवीण दादाबद्दल आणखी काही संशय असल्यास तू संध्याकाळी भेटणारच आहे. तेव्हा काय ते खोदून विचार. त्याच्या आधी बाबेला विचार. बाबी, आपल्या प्रवीण दादाचं याच्या आधी कोणाबरोबर प्रेम प्रकरण होतं का रे? होय होता. प्रकारातला काय सांगतो. आमचे मधले मालक त्या 25 वर्षाचे होते आणि त्या समोरच्या सावतांचा बेबी 5 वर्षाचा. सोडा तर आपल्या मधल्या मालकांचा ना लहान पोरांची लय आवड आणि त्या सावतांचा बेबी त्यांच्याशिवाय रवा नाही. महिन्यासाठी एक परकर नाही तो फ्रॉक काहीतरी नवीन कपडे घेऊन द्यायचे. तर मध्यंतरी काय झाला, त्यांची 5-6 महिन्यापूर्वी लांब तकडे रत्नागिरी साईडला बदली झाली सहकुटुंब परिवाराकडे. आता जाताना चिमुरडा मधल्या माणसाचा मीटिंग वरून ढसा रडात लागला. आणि हे तर 3-4 दिवस जेवलेच ना, तेव्हा मी काय म्हणते, लवकर काय तर भाजवा आणि लवकर तेव्हा ना. पण आज भरपूर मन हलकं झाल्यासारखं वाटतं. म्हणजे आज संध्याकाळी तुमचा मधले मालक भेटते बरोबर ना, तर पहिल्यांदा काय करता जातो? चावट कुठला जो शब्द सगळ्यांकाच आवडता की का? माझी बायको पण असाच म्हण. अरे बाबा, थोडं का होईना वहिनीचं मन तरी हलकं झालं. मी कधी या घरात येतो असा झाला असताना. तो दिवस कधी उजाडेल याची मी आतुरतेने वाट पाहते. येते. होय हो ऐका हो म्हटलं मला भेटले आठवणी भेटा आता तिथे उभी नव्हती. भाभी, थोडं का होईना हे मन घर कसं भारावून गेलं ना. होय होय माका पण लय बरा वाटलं. स्त्रीच्या पायात एवढी प्रचंड शक्ती असते. हो हत्तीपेक्षा शक्ती असता, 12 येण्याची शक्ती असते. म्हणून
आमची भक्ती करते अरे तुमका काय कळत नाही त्याच्यातला कोण काय आता अनुभवला मी काय म्हणतो तुमच्यासाठी मी ना केशरी शिरो केलं त्यात सांगा किल्लं आणि तुमच्या वांडा मी पण हळलो चला आधी तो नाश्ता करा आणि नंतर खायच्या केळीच्या बागेत जावा फिरा सकाळी कारखान्यात आले नाही म्हणाले घरी तरी आहेत ना अहो आज आमची तारीख रावसाहेब हो रावसाहेब गाडी कोण काढली आणि तो बाब्या स्वयंपाकघरात उंदराप्रमाणे कुडकुड करत असे असू दे आपल्याला काय आपल्या कामाशी मतलब रावसाहेब अहो रावसाहेब कोटी नामा अहो आम्ही काय कुणाचे खातोय हा देव आम्हाला भरपूर देतोय लवकर ठेवा ठेवतो आणि हे समजा ठेवा जोपर्यंत तुम्ही गाडीत पेट्रोल टाकताय तोपर्यंत गाडी चालणार पेट्रोल संपलं की गाडी थांबणार हाय काय नाही काय बरं मी आता निघतो पुन्हा 1 महिन्याने येतो वैभव प्रभाकर शंकर गाडी